नाशिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ पेन्शन योजनेची प्रकरणे त्वरित निकाली काढावी. विधवा, परितप्ता, घटस्फोटित आणि अपंग ज्येष्ठ नागरिक वृद्धपकाळ पेन्शन योजनेची प्रकरणे 7 ते 8 महिने आणि 10 ते 12 महिन्यांपासून पेन्शनची प्रकरणे प्रलंबित असून ती लवकरात लवकर निकाली काढण्यात यावी आणि निराधारांना योग्य न्याय मिळावा असे निवेदनात सांगण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत हाके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या उपाध्यक्ष निर्मला गायकवाड, छाया जाधव, गीतांजली खैरनार, वैशाली हिरे, वंदना देशमुख, ललित मंडली, अंकुश लांडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अल्ताफ खान, महाराष्ट्र न्यूज 10, नाशिक. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या वतीनं मी सूर्यकांत जगनराव हाके, जिल्हा अध्यक्ष धनगर समाज आघाडी, संजय इथं माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही संजय निराधार व श्रावण बाळ पेन्शन योजनेचं संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदनं म्हणजे त्यांच्या फाईली प्रलंबित आहेत. 8-8, 9-9 महिने झाले, कुणाला वर्ष झालेले. विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, अपंग व वृद्धपकाळ म्हणजे वयस्कर, वयोवृद्ध स्त्रिया व पुरुषांचे कामं प्रलंबित राहिलेले. पेन्शनचं तहसील कार्यालयाकडून काहीच निकाली लागल्या जात नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलेले आहे. तर लवकरात लवकर त्या विधवांचं व संजय निराधार श्रावण बाळ पेन्शनचे